पावसाने सकाळीच हजेरी लावली आणि जर पाऊस पडत असला ना तर पिकांवरती कीड सुद्धा तितकीच पडते, त्यामुळे खूप जपावं लागतं। गोठ्यामध्ये जाऊन एक चक्कर मारली आणि त्यानंतर आम्ही ऊसाच्या शेतामध्ये निघालो तर कुकी आमच्या मागे मागे आली। ऊसाची लागवड करायची चालूच आहे। थोडा थोडा पाऊस येतच होता, त्यामुळे वातावरण एक नंबर झालता आणि कुकी बघा कशी छत्री खाली बसली आहे। आम्हाला तर ऊसाचे रोप लावण्यापेक्षा बेनच बरं वाटतं। आज परत एकदा सगळ्यांसोबत दुपारी वनभोजन केलं आणि लहानपणी मी हे असं मातीमध्ये कोप बनवायचे, मजा यायची। सगळ्याजणी सरपान गोळा करत होत्या कारण की घरी जायची वेळ झालेली। ट्रॅक्टरची राईड करत आम्ही घरी गेलो आणि घरी गेल्यावरती टॉमची मस्ती सुरू झाली। इव्हिनिंगला चिल टाइम स्पेंड केला। तर भेटूयात उद्या, बाय।